आपल्या समाजामध्ये मुलगा मुलगी असा भेदभाव चालू झाला तो कुठेतरी थांबायला हवा, यासाठी आपल्या समोर आज घेऊन येत आहे एक वैयक्तिक नाट्यछटा। नाट्यछटाचे नाव आहे माझे आई मला येऊ दे ना या जगात, आई मला येऊ दे ना या जगात। छटाचं नाव आहे आई येऊ दे ना ग मला या जगात। देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याच्या। आई किती छान कविता म्हणतेस ग, मला पण सुंदर जग पाहिजे। अगशी दचकतेस काय, मी तुझी छकुली तुझ्या कुशीतूनच बोलते। आई मला खूप भीती वाटते, काल तू त्या डॉक्टरांना दाखवायला गेली होतीस, मी मुलगी आहे म्हणून मला जन्माला न घालण्याचा तुझा आणि बाबांचा निर्णय मी ऐकला ग, आणि खूप घाबरले बघ, मुले खूप घाबरली की आईच्या कुशीत जाऊन बसतात ना ग, पण मी तुझ्या कुशीत असूनही या भीतीने जीव नुसता घाबरा घुबरा झालाय। आई तू सुद्धा अग, तू तर एक स्त्री म्हणजेच एक मुलगीच आहेस ना, मला माहीत आहे तू आजीच्या बाबांच्या दडपणाखाली हा निर्णय घेत आहेस। अग तुला तुझं मत नाही का, तुझ्या कुशीत कोणी जन्म घ्यावा हे ना तुझ्यातील बाबांच्यातील, हा निर्णय घेण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? मला सांगाई, मुलगा आणि मुलगी हे भेदभाव का करता तुम्ही लोक? आज सगळ्या क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रगती करत आहेत, असं एकही क्षेत्र उरले नाही जिथे महिलांनी आपले कर्तृत्व दाखविले नाही। मग तरीही काल कोणाला तरी म्हणत होतीस, मुलीवर होणारे अत्याचार पाहून तुझा जीव कासावीस होतो, तुझी भीती सार्थ आहे ग, पण म्हणून काय? तू स्वतःच्या हाताने माझा घात करणार, मग काय फरक राहिला त्यांच्यात आणि तुझ्यात? निदान ते कोणी परके तरी असतात ग। आई मला एक सांग, सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले, जर त्यांच्या आईने तुझ्यासारखा विचार केला असता तर तुम्हा स्त्रियांचे काय भवितव्य होते? शिवाजी महाराज एक महान युगकर्ता पुरुष ज्याला घडविले जिजा मातेने, पण जिजाऊच्या मातेने तुझ्यासारखा विचार केला असता तर? आई आपल्या देशात अशा महान स्त्रिया होऊन गेल्या, त्यांची कर्तृत्व विसरलीस का ग? कदाचित मी नाही होणार इतकी महान स्त्री, पण तुझ्यासारखी सुगृहिणी तर नक्कीच होईन ग। एक हुशार प्रेमळ कन्या जीवा पर माया करणारी भावाची बहीण तर नक्कीच होईन ग। आई मी नाही करणार कसला छट्ट, नाही जाणार तुमच्या शब्दाबाहेर, अगदी शहाणी मुलगी होणार ग, पण मला येऊ दे ना ग, हे सुंदर जग पाहू दे ना ग। आई म्हणजे ऊन शोषून गार सावली देणारं झाड, स्वतः झळलं तरी पुन्हा फुलणार, असं आदर्श होशील ना ग तू, सुंदर सुंदर जग पाहून देशील ना ग तू। आई येऊ दे ना ग मला या जगात, आई येऊ दे ना ग मला या जगात, येऊ दे ना ग।